बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. नितेश राणे, निलेश राणे तुमच्या सोबत आहेत. कुणालाही शासनाची जागा फुकट देऊ नका. तुम्ही दिलेला रेट आम्हाला मान्य आहे. महाराष्ट्र सर्वात जास्त रेट सावंतवाडीत आहे, अशी चर्चा होऊ दे. उत्पन्न वाढवले यात वाईट काय? अनेकांच्या संस्था जिल्ह्यात आहेत, मात्र आम्ही कधी शासनाकडे फुकट द्या, कमी दराने द्या म्हणून मागितलं नाही. पण काही जण छाती ठोकून सांगतात मला फुकट दिली नाही, असा टोला हाणत शिवसेना आमदार निलेश राणे यांनी नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांचं कौतुक केलं आहे. पाहूयात. आणि साहेब, तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही दोघंही नितेश राणे, निलेश राणे तुमच्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. कोणालाही शासनाची कमी फुकट देऊ नका. तुम्ही दिलेला रेट आम्हाला मान्य आहे आणि त्याच्यावर फायनल करा सर, काय हरकत नाही. होऊ द्या चर्चा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रेट कुठे? आमच्या सावंतवाडीमध्ये. होऊ द्या चर्चा. अरे काय त्याच्यामध्ये वाईट केलं? आमचं इन्कम सोर्स वाढवलं. आता विक्रांतला विचारा, एवढ्या संस्था त्यांनी उभा केल्या, त्यांच्या पूर्वजांनी उभा केल्या, आमच्या वडिलांनी उभा केल्या, केसरकर साहेबांनी उभा केला. आम्ही कधी शासनाकडे आम्हाला फुकट द्या किंवा कमी दराने द्या साहेब अजूनपर्यंत मागितलेली नाही. पण मला आश्चर्य वाटतं, छाती ठोकून सांगताय की मला फुकट दिली नाही. अरे कशाला देणार फुकट? तुम्ही क्लासेस चालवणार, त्याच्यातून इन्कम कमवणार, त्याच्यातले देताय का नगरपालिकेला? काय त्याच्यातले द्या, विषय संपूया. पण नाही, जे खरं आहे मी तुमचं अभिनंदन करतो, खरोखर मनापासून अभिनंदन करतो. अजिबात आमचं काम काय की जिल्ह्याचं इन्कम वाढलं पाहिजे.